नमस्कार। आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मनसेमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंगला सुरुवात झाली आहे। त्यामध्येच आता मनसेने शिवसेनेला मोठा धक्का देत शिवसेनेच्या महिला आघाडीच्या नेत्याला गळाला लावलं आहे। पनवेल शिवसेना महिला आघाडीच्या उपसंघटक आदिती सोनार यांनी आज आपल्या समर्थकांसह मनसेमध्ये जाहीर प्रवेश करत शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आहे। त्यामुळे राजकोटमध्ये एकच चर्चा सुरू झाली असून महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती मनसेचा हा शिवसेनेला मोठा धक्का मानला जात आहे। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना नेत्या आदिती सोनार यांनी मनसेचा झेंडा हाती धरला आहे। शिवसेनेत महिलांची गळचेपी होत असल्याने आपण मनसेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती सोनार यांनी दिली आहे। त्याचबरोबर आजचा हा पक्षप्रवेश सांकेतिक असून येणाऱ्या काही दिवसांमध्ये अनेक मोठे पक्षप्रवेशाचे सोहळे बघायला मिळतील असा दावा देखील यावेळी त्यांनी केला आहे। शिवसेनेमध्ये अंतर्गत दुस्पूस सुरू असल्याने कार्यकर्ते नाराज असल्याचं देखील यावेळी त्यांनी म्हटलं आहे। शिवसेनेमध्ये महिला कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम सुरू आहे, एक प्रकारे गळचेपी केली जात आहे। त्यामुळे बाळासाहेबांच्या वितरणा आणि मराठी माणसासाठी सतत लढा देणाऱ्या राज ठाकरेंसाहेबांसोबत कार्य करण्याचा मी निर्णय घेतला अशी माहिती यावेळी सोनार यांनी दिली आहे। यावेळी त्यांच्यासोबत पनवेलच्या शिवसेना महिला आघाडीच्या 40 ते 50 महिला कार्यकर्त्यांनी देखील मनसेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे। तर मित्रांनो, मनसे आणि शिवसेना पक्षाच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका। नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत। तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील।